तू तू ते तै तो तौ तम तहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. त ता ती ती तू तू ते तै तो तौ तम तहा. आता पटापट बोलूया. त ता ती ती तू तू ते तै तो तौ तम तहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.